हॅलो एवरीवन, वेलकम टू आवी सर्स इंग्लिश. सो स्टुडंट, आज आपण पाहत आहोत हेलन केलर अँड ॲन सुलिवन या लेसनमधील सेकंड पार्ट. चला तर मग सुरू करूया. वन डे व्हाइल आय वॉज प्लेईंग विथ माय न्यू डॉल, मिस सुलिवन पुट माय बिग रॅग डॉल इन टू माय लॅप ऑल्सो. एक दिवस जेव्हा मी माझ्या छोट्याशा बाहुलीशी खेळत होते, तेव्हा मिस सुलिवन यांनी माझ्याजवळ माझी मोठी बाहुलीसुद्धा दिली. स्पेल्ड DOLL and tried to make me understand that DOLL applied to both. आणि तेव्हा त्यांनी जेव्हा त्यांनी माझ्याजवळ ती मोठी बाहुली दिली, तेव्हाच त्यांनी माझ्या हातावर DOLL डॉल असंसुद्धा लिहिलं. म्हणजे त्या मला समजून सांगायचा प्रयत्न करत होत्या की मोठी जरी बाहुली असली तरी तिलासुद्धा डॉल DOLL डॉलच म्हणतात. अर्लियर इन द डे वी हॅड अ टसल ओवर द वर्ड्स मग अँड वॉटर. आणि नेमकं त्याच दिवशी आमची थोडी बाचाबाची झाली होती. कशावरून? तर मग आणि वॉटर या शब्दांवरून. म्हणजे ॲन सुलिवन या हेलनीला शिकवायचा प्रयत्न करत होत्या आणि त्याच दिवशी त्यांनी तिला मग आणि वॉटर या गोष्टी वेगळ्या वेगळ्या असतात हे सांगायचा प्रयत्न केला, पण हेलनच्या ते लक्षात आलं नाही. मिस सुलिवन हॅड ट्राईड टू इम्प्रेस इट अपॉन मी दॅट मग इज मग अँड दॅट वॉटर इज वॉटर. मिस सुलिवन मला सांगण्याचा प्रयत्न करत होत्या किंवा माझ्यावर ठसवण्याचा प्रयत्न करत होत्या की मग म्हणजे मग असतो आणि वॉटर म्हणजे त्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. बट आय पर्सिस्टेड इन कंपाऊंडिंग द टू. पण मी नकळतपणे त्या दोन गोष्टींमध्ये कन्फ्यूज होत होते. इन डिस्पायर शी हॅड ड्रॉप द सब्जेक्ट फॉर द टाईम. मग शेवटी सरतेशेवटी मिस सुलिवन यांनी तो जो सब्जेक्ट म्हणजे तो विषय आहे तो तिथे सोडून दिला. ओनली टू रिन्यू इट ॲट द फर्स्ट अपॉर्च्युनिटी. आणि जेव्हा कधी संधी मिळेल तेव्हा त्या तो पुन्हा ओपन करणार होत्या. म्हणजे सध्या हेलनचं झालेलं कन्फ्युजन हे बघून मिस सुलिवन यांनी तो सब्जेक्ट तो विषय तिथेच सोडून दिला आणि जेव्हा हेलन स्थिर झाली असती तेव्हा पुन्हा त्यांनी तिला समजवण्याचा प्रयत्न केला असता. आय बिकेम इम्पेशंट ॲट हर रिपीटेड अटेम्प्ट्स अँड सीजिंग द न्यू डॉल आय डॅश्ड इट अपॉन द फ्लोअर. इम्पेशंट म्हणजे अस्वस्थ होणे. तर मिस सुलिवनचं शिकवण्याचा जो सारखा प्रयत्न सुरू होता त्यामुळे हेलन ही अस्वस्थ झाली. तिला राहावलं नाही गेलं. सो तिने काय केलं? सीजिंग द न्यू डॉल आय डॅश्ड इट अपॉन द फ्लोअर. त्यांनी ती हेलननी ती नवीन डॉल घेतली आणि ती जमिनीवर आदळली. आय वॉज किनली डिलायटेड व्हेन आय फेल्ट द फ्रॅगमेंट्स ऑफ द ब्रोकन डॉल ॲट माय फीट. आणि त्या म्हणतात की मला खूप आनंद झाला जेव्हा फ्रॅगमेंट्स म्हणजे तुकडे. तर त्या म्हणतात की त्यांना खूप आनंद झाला जेव्हा त्या डॉलचे तुकडे सगळीकडे त्यांच्या पायाजवळ पसरले. नीदर सॉरो नॉर रिग्रेट फॉलोड माय पॅशनेट आउटब्रस्ट. कारण त्यांचा जो राग होता जो आतून त्यांचा बाहेर आला होता त्यामुळे त्यांना ना सॉरो म्हणजे दुःख वाटलं ना कुठलाच पश्चाताप झाला ती डॉल तोडल्यामुळे. आय हॅड नॉट लव्ह द डॉल इन द स्टील डार्क वर्ल्ड इन विच आय लिव्ड देअर वॉज नो स्ट्रॉंग सेंटिमेंट ऑर टेंडरनेस. मिस हेलन केलर म्हणतात की त्यांना ती डॉल कधीच आवडली नव्हती. कारण ज्या अंधकारमय त्या जगामध्ये त्या जगत होत्या त्यामध्ये त्यांच्या आता कुठलाच हळवेपणा किंवा कुठली संवेदनशीलता आता उरली नव्हती. म्हणजे कुठेतरी त्यांना आपला राग व्यक्त करायचा होता आणि त्यांनी तो त्या डॉलवर त्या बाहुलीवर केला. आय फेल्ट माय टीचर स्वीप द फ्रॅगमेंट्स टू वन साइड ऑफ द हार्ट अँड आय हॅड अ सेन्स ऑफ सॅटिस्फॅक्शन दॅट द कॉज ऑफ माय डिस्कम्फर्ट वॉज रिमूव्ह. त्यांना कुठेतरी जाणवलं की त्यांच्या ज्या टीचर होत्या त्यांनी त्या तुटलेल्या डॉलचे तुकडे शेकोटीच्या एका बाजूनं गोळा केले आणि कुठेतरी हेलन केलर यांच्या मनात आता कुठंतरी समाधान त्यांना वाटू लागलं. कारण त्यांचा जो डिस्कम्फर्ट होता म्हणजे त्यांच्या आतला जो राग होता तो कुठून तरी बाहेर निघाला होता. शी ब्रॉट मी माय हॅट अँड आय न्यू आय वॉज गोईंग आउट इन टू द वॉर्म सनशाईन. शेवटी मग त्यांची टीचर ॲन सुलिवन यांनी त्यांना त्यांची हॅट आणून दिली. हेलनला त्यांची हॅट आणून दिली आणि हेलनचं लक्षात आलं की आता आपण कुठेतरी बाहेर जाणार आहोत. दिस थॉट इफ अ वर्ल्डलेस सेन्सेशन मे बी कॉल्ड अ थॉट मेड मी होप अँड स्किप विथ प्लेजर. आणि हा विचार म्हणजे आता याला विचार म्हणावं की नाही असंही त्या म्हणतात. कारण इज अ वर्ल्डलेस सेन्सेशन
त्यांचा फक्त अशब्द अशी एक जाणीव ती होती, निशब्द अशी एक जाणीव होती. त्याला जर आपण विचार म्हटलं तर त्यामुळे सुद्धा हेलन केलर यांना होप अँड प्लेजर म्हणजे आशा आणि आनंद वाटू लागला, म्हणजे बाहेर जायच्या कल्पनेनं त्या खूप हरखून गेल्या. वी वॉक डाऊन द पाथ टू द वेल हाऊस अट्रॅक्टेड बाय द फ्रॅग्रन्स ऑफ द हनीसकल विथ विच इट वॉज कवर्ड. सो ते त्या दोघीजणी वेल हाऊसपर्यंत म्हणजे विहिरीपर्यंत चालत गेल्या आणि सगळीकडे अंगणामध्ये हनीसकलच्या फुलांचा वास पसरलेला होता. समवन वॉज ड्रॉइंग वॉटर अँड माय टीचर प्लेस माय हँड अंडर द स्पाउट. कुणीतरी विहिरीतून पाणी काढत होते आणि मग हेलन केलर यांच्या टीचर अँड सुलिवन यांनी त्यांचा हात त्या पाण्याखाली धरला. ॲज द कूल स्ट्रीम कस्ट ओवर द हँड शी स्पेल्ड इन टू द अदर द वर्ड वॉटर. आणि जेव्हा त्यांच्या एका हातावरून ते थंडगार पाणी वाहत होतं तेव्हा त्यांच्या दुसऱ्या हातावर त्यांच्या टीचर अँड सुलिवन यांनी वॉटर हा शब्द लिहिला. फर्स्ट स्लोली देन रॅपिडली. आधी त्यांनी हळूवारपणे लिहिला, नंतर त्या फास्ट फास्ट जाऊ तुऱ्यांना त्यांच्या हातावर वॉटर हे लिहू लागल्या. आय स्टूड स्टील माय होल अटेन्शन फिक्स्ड अपॉन द मोशन ऑफ अ फिंगर. तेव्हा हेलन केलर या म्हणतात की मी तेव्हा स्तब्ध झाले, शांत झाले आणि माझं पूर्ण लक्ष, अटेन्शन म्हणजे लक्ष, हे त्या टीचर माझ्या हातावर काय लिहित आहेत त्याच्यावर खिळून होतं. सडनली आय फेल्ट अ मिस्टी कॉन्शियसनेस ॲज ऑफ समथिंग फॉरगॉटन, अ थ्रिल रिटर्निंग थ्रू अँड समहाऊ द मिस्ट्री ऑफ लँग्वेज वॉज रिवील टू मी. आणि अचानक मला ते गवसलं. मिस्ट्री ऑफ लँग्वेज म्हणजे भाषेचं रहस्य. आता मला भाषेचं रहस्य कळून चुकलं अशा त्या म्हणतात. म्हणजे आत्ता कुठे त्यांच्या लक्षात आलं पाणी आणि मगमधला जो फरक आहे जो त्यांच्या टीचर त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करत होत्या तो आता कुठेतरी त्यांना लक्षात आला जेव्हा त्यांनी ती गोष्ट स्वतः फील केली, पाण्याला त्यांनी जेव्हा हातावर फील केलं. आय न्यू देन दॅट WATER मीन द वर्ल्डफुल कूल समथिंग दॅट वॉज फ्लोईंग ओवर माय हँड. आणि आता कुठे त्यांच्या लक्षात आलं की वॉटर म्हणजे जे त्यांच्या टीचरने त्यांच्या हातावर लिहिलं होतं त्याचा अर्थ जे त्यांच्या हातावर दुसऱ्या हातावर वाहत होतं त्याच्याशी होता. म्हणजे त्यांच्या कुठं लक्षात आलं की त्यांच्या हातावर जे वाहत होतं त्यालाच वॉटर असं म्हणतात. दॅट लिव्हिंग वर्ल्ड अवेकन्ड माय सोल, गेव इट लाईट होप जॉय सेट इट फ्री. आणि तो जो जिवंत शब्द होता, म्हणजे जिवंत शब्द यासाठी म्हटला आहे की जे गोष्ट त्यांना तशी समजत नव्हती ती त्यांनी त्या वस्तूला स्पर्श केल्यावर त्यांच्याबरोबर लक्षात आली, म्हणून त्यांनी म्हटलेला आहे जिवंत शब्द. तर तो जो जिवंत शब्द होता त्यांनी त्यांच्या आत्म्याला जागृत केलं, त्यांना प्रकाश दिला, होप म्हणजे आशा दिली, जॉय म्हणजे आनंदसुद्धा दिला. देअर वॉज बॅरियर्स स्टील इट इज ट्रू बट बॅरियर्स दॅट कुड इन टाईम बी स्वेप्ट अवे. आणि त्यांचं जरी ह्या सगळ्या गोष्टी आता लक्षात यायला लागल्या होत्या तरी बॅरियर्स म्हणजे अडथळे होते. त्यांच्या शिक्षणामध्ये अजूनही बरेच अडथळे होते पण ते अडथळे कसे होते, कुड इन टाईम बी स्वेप्ट अवे, जे काळानुसार किंवा हळूहळू त्यांच्या रस्त्यातून बाजूला झाले असते. अशा प्रकारे पहिल्यांदा त्यांना जो साक्षात्कार झाला, त्यांच्या ज्या टीचर होत्या त्यांनी पहिल्यांदा त्यांना त्या वस्तूचं फिलिंग, ती वस्तू फील करायला लावली आणि त्यावरून त्यांना भाषेचं रहस्य समजलं. आणि त्यांची जी चिडचिड होत होती इतक्या दिवसाची न समजण्यामुळे किंवा सगळीकडे अंधार आणि काहीच ऐकू न आल्यामुळे ती आता कुठंतरी शांत झाली होती. आय लेफ्ट द वेल हाऊस ईगर टू लर्न, एव्हरीथिंग हॅड अ नेम अँड ईच नेम गिव्ह बर्थ टू अ न्यू थॉट. ते ईगर म्हणजे घाईघाईने त्या तिथून त्या वेल हाऊसपासून घाईघाईनेच बाहेर पडल्या आणि आता त्यांच्या लक्षात आलं होतं की प्रत्येक गोष्टीला नाव असतो, एव्हरीथिंग हॅज अ नेम आणि अँड ईच नेम गेव बर्थ टू अ न्यू थॉट. आणि प्रत्येक नाव काहीतरी नवीन विचार त्यांच्या डोक्यामध्ये आणत होता. ॲज वी रिटर्न टू द हाऊस एव्हरी ऑब्जेक्ट दॅट आय टच सीम टू क्वाइट विथ लाईफ. आणि जेव्हा त्या घरी आल्या आणि जेव्हा त्या घरी आल्यावर त्यांनी प्रत्येक गोष्टीला हात लावला तेव्हा त्यांना वाटलं की प्रत्येकच गोष्ट ही जिवंत आहे. दॅट वॉज बिकॉज आय सॉ एव्हरीथिंग विथ द स्ट्रेंज न्यू साईट दॅट हॅड कम टू मी. कारण आज पहिल्यांदाच त्या प्रत्येक गोष्टीला एका न्यू साईट म्हणजे नवीन दृष्टीने पाहत होत्या. ऑन एंटरिंग द डोअर आय रिमेंबर द डॉल आय हॅड ब्रोकन. आणि जेव्हा त्या घरात आल्या
तेव्हा त्यांना सकाळी त्यांनी तोडलेल्या डॉलबद्दल किंवा बाहुलीबद्दल त्यांना आठवण झाली. आय फेल्ट माय वे टू द हार्ट अँड पिक्ड अप द पीसेस. त्या धावत पडत त्या डॉलच्या तुकड्यांकडे गेल्या आणि त्यांनी ते तुकडे उचलून घेतले. आय ट्राईड वेनली टू पुट डेम टुगेदर, देन माय आईज फिल्ड विथ टीयर्स. त्यांनी ते तुकडे पुन्हा कसे तरी जोडायचा प्रयत्न केला आणि त्यांचे डोळे अश्रूंनी भरून गेले. फॉर आय रॅलिश वॉट आय हॅड डन अँड फॉर द फर्स्ट टाईम आय फेल्ट रेपेटन्स अँड सॉरो. कारण आता कुठे त्यांच्या लक्षात आलं होतं की त्यांनी सकाळी केलं ते चुकीचं होतं आणि आता दुःख आणि पश्चाताप यांनी त्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं होतं. आय लर्न अ ग्रेट मेनी न्यू वर्ड्स दॅट डे. त्या दिवशी मी बरेच शब्द शिकले असं हेलन केलर म्हणतात. आय डू नॉट रिमेंबर वॉट डे वेअर. आय डू नॉट रिमेंबर वॉट डे हॉल वेअर. मला आता आठवत नाही की ते सर्व शब्द काय होते, बट आय डू नो दॅट मदर फादर सिस्टर टीचर वेअर अमॉंग देम. पण मला एवढं आठवते की मदर फादर सिस्टर टीचर असे शब्द त्यांच्यात होते. वर्ड्स दॅट वेअर टू मेक द वर्ल्ड ब्लॉसम फॉर मी लाईक एरॉन्स रॉड विथ फ्लॉवर. आणि ते जे शब्द होते त्यांनी माझ्या जीवनामध्ये एक प्रकारे बहार आणली होती एखाद्या जादूच्या छडीसारखी. इट वूड हॅव बीन डिफिकल्ट टू फाईंड अ हॅपियर चाइल्ड दॅन आय वॉज ॲज अ ले इन माय क्रिप ॲट द क्लोज ऑफ दॅट इव्हेंटफुल डे. त्या दिवशी जेव्हा मी झोपी केले तेव्हा माझ्या एवढं खुश किंवा आनंदी मूल या जगात तरी कोणी दुसरं नसणार. अँड लिव्ड ओव्हर द जॉईज इट हॅड ब्रॉट मी अँड फॉर द फर्स्ट टाईम लॉक्ड फॉर अ न्यू डे टू कम. आणि त्या दिवसामुळे किंवा त्या दिवशी घडलेल्या घटनांमुळे माझ्या आतमध्ये एक नवीनच ऊर्जा, एक नवीनच आशा निर्माण झाली होती आणि पहिल्यांदाच मी येणाऱ्या दिवसाची वाट पाहत झोपले. म्हणजे हेलन केलर यांचा जीवनातला तो जो दिवस होता ज्या दिवशी त्यांना त्यांच्या टीचरांनी हा साक्षात्कार घडवला होता, तो दिवस त्यांच्या जीवनातला सगळ्यात टर्निंग पॉईंट असा होता. त्या दिवशी त्यांना एक नवीन दृष्टी भेटली जी त्यांच्या टीचरांनी त्यांना दिली होती आणि आता त्या खऱ्या अर्थानं जीवन जगू लागल्या होत्या किंवा खऱ्या अर्थानं त्यांचं शिक्षण आता चालू झालं होतं. सो हेलन केलर यांनी लिहिलेला हा लेसन आहे. हेलन केलर वेंट ऑन टू बिकम अ ग्रॅज्युएट कम लॉज फॉर रेडक्लिफ. पुढे हेलन केलर या ग्रॅज्युएट झाल्या रेडक्लिफमधून. शी देन डिवोटेड द रेस्ट ऑफ हर लाईफ टू टीचिंग अँड गिविंग होप टू द ब्लाइंड अँड डेफ. पण त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य त्यानंतरसुद्धा जे लोक दृष्टीहीन आहेत किंवा ज्यांना ऐकू येत नाही अशा लोकांसाठीच समर्पित केलं. ॲज हर टीचर हॅड डन. ज्याप्रमाणे त्यांच्या टीचरांनी केलं होतं नेमकं तसंच. शी अँड ॲन रिमेन फ्रेंड्स अंटील ॲन्स डेथ. आणि जोपर्यंत ॲन जिवंत होत्या तोपर्यंत ॲन आणि हेलन या दोघीही चांगल्या मैत्रिणी बनून राहिल्या. अशा प्रकारे हेलन केलर यांनी लिहिलेला हा अत्यंत मोटिवेशनल असा लेसन आहे. आय होप तुम्हाला हा लेसन समजला असणार. समजले असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आय विल सी यू इन अनदर व्हिडिओ. टिल देन टेक केअर. गुड बाय.